आता मेरेन गोंयांत कोरोनाची केस सापडिल्ली ना। आमी सगळे वटेच्यान खबरदारी घेतिल्ली आसा। वेंचणुको फुडें धुकलपाक सद्याक तरी गरज ना। तशेंच सद्याक तरी गरजे भायर व्हड प्रमाणात मास्क वापरपाची गोंयांत गरज ना। जाय त्या सुवातांचेर वापरूं येता म्हूण मुखेलमंत्री दोतर सावंत उलयला। आरडेक्स गोवा ब्युरो रिपोर्ट। कोरोनाच्या पार्श्वभूमीवर निवडणुका पुढे ढकलावेत अशी मागणी केली जाते। विजय सरदेसाईंनी केली, बाकीच्यांनी हे करतायत त्यांचं। मला वाटतं आता 2-3 दिवस राहिलेच निवडणुकीला, त्यामुळे तसे काही अजून कोरोनाचे काही केसेस वगैरे डिटेक्ट झालेले नाही। आम्ही सगळे प्रिकॉशन्स या सगळ्या दृष्टीने घेतले आहेत आणि इलेक्शनच्या प्रचारामध्ये इव्हन इलेक्शनमध्ये पण ही प्रिकॉशन्स घेतली जाईल याची मला खात्री आहे। ऑलरेडी स्टेट इलेक्शन कमिशनकडे माझं बोलणं झालेलं आहे, त्याबाबतीत नक्कीच मला वाटतं तशी काही गरज नाहीये। अन्नधान्याचा साठा मोठ्या प्रमाणात केला जातोय, मास्क आणि सॅनिटायझर मिळत नाही, त्याच्या संदर्भात सरकारने काय पावलं? अननेसेसरी आतापर्यंत लोकांना मोठ्या प्रमाणात मास्क वापरायचे आत्ता तरी गोव्यात ज्याने जो एक्सपोज ज्या ठिकाणी जातोय त्या ठिकाणी त्यांनी मास्क वगैरे वापरावे। मी असं म्हणत नाही की हॉस्पिटलाइज वगैरे बाकी या ठिकाणी जीएमसी या परिसरामध्ये जेवढी लोक आहेत ज्यांना गरज आहे त्यांनीच फक्त वापरावे। अन्नधान्याच्या तुटवडा वगैरे काही नाही, मोठ्या प्रमाणामध्ये अवेलेबिलिटी आहे। सीमा सील करायचं नाही आहे प्रस्तावात।